नमस्कार सगळे. त्या किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण करणार बेसनचे लाडू, रवाळ असे बेसनचे लाडू करूया. आज आपण करूया बेसनचे लाडू. बेसनच्या लाडूसाठी हे बघा, हे अर्धा किलो बेसन आहे. हे बघा, हे दुकानचं बेसन आहे. हे अर्धा किलो घेतले. आपण आता चाळून घेणार आहे. आणि हे आहे ना, पाव किलोचं हे माप आहे. त्याच्यामध्ये एवढं हे तूप घेतले, घट्टच तूप आहेत. आणि ह्याच मापाने मी ही 1.25 वाटी साखर घेतली. हे मिक्सरमध्ये वाटून बारीक करून घ्यायचे. हे मनुका आहेत, हे वेलची पावडर आहे आणि हे जायफळ थोडंसं किसून घालायचं आहे. हे बघा, चण्याचं पीठ बेसन हे चाळून घेतलं आहे. आता तुम्ही म्हणाल ना, हे कप आहे ना, पाव किलोचा जो तुपाचा कप आहे ना, हेच कप आपण दाबून आहे ना, 4 कप हे चण्याचं पीठ झालं आहे. तर प्रमाणे आणि हे आपण एवढं तूप घेतलं आहे. आता आपण हे बेसन भाजूया. त्यासाठी बघा, गॅसवर आपण कढई ठेवूया आणि आपण थोडं थोडं तूप घालून आपण भाजून घेऊया. कढई गरम झाली. आता ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे आधी तूप घालून घेऊया. त्याच्यामध्ये वितळलं ना की आपण हे सगळं बेसन आहे ना, हे घालून घ्यायचे. जास्त ते गरम करायचं नाही, नाही तर पीठ घातलात ना ते हे जळलं जातं. म्हणून आपण थोडं आता हे सगळं मी एक कढईत घालून हे असं चांगल्या तुपामध्ये बारीक गॅसवर असं भाजून घ्यायचं. बेसन कसं चांगलं भाजायला पाहिजे. आणि जाड बुडाची ही कढई आहे आणि मला हीच कढई आवडतं. रस्सी आहे ना हातात, त्याच्यात हे बघा, चाळल्यावर म्हणजे हलकं होतं म्हणून चाळून घ्यायचं. आणि आता हे आहे ना, 2 चमच्यामध्येच असं भाजून घ्यायचं चांगलं. त्याच्यानंतर थोडं थोडं असं तूप घालायचं. बारीक गॅसवर भाजलात ना की चांगला बेसन भाजला जातं. आणि बेसन चांगलंच भाजायला तरच लाडू चांगले लागते. आता हे बघा, मी बाजाराचं पीठ घेतलं. पीठ नसेल तरी बाजाराचं पीठ घ्यायचं आणि करायचं. नंतर तुम्हाला तरी दाखवते त्याचे रवाळ होण्यासाठी काय करायचं. ते आधी भाजू देऊ दे चांगला पीठ, खमंग असं भाजून घ्यायचं. आता हे ना भाजून घेते. 5-6 मिनटाचं भाजलं आहे 2 चमचे तुपामध्ये. बघा, आता आपण परत 2 चमचे याचा तूप घालूया. आता ह्याच्यातच असं भाजून घेऊया बारीक गॅसवर. अशा गोटल्या झाल्या ना की आपण ह्या सगळ्या अशा ना फोडून घ्यायचं आणि घालायचं. असे सगळं कावेलट्याने चांगले असे फोडून घ्यायचं आणि असं फिरवत राहायचं. चांगलं असं भाजायचं. त्याला अर्धा पाऊण तास लागणार असं बारीक असतं भाजेपर्यंत. बारीक गॅसवर आहे, तर असं आपण भाजून घेऊया. 10 मिनटं झाली. आपण याच्यामध्ये 4 चमचे ना तूप टाकलं आहे. आता आपण परत आता ह्याच्यातलं 2 चमचे तूप टाकायचं. असं थोडं थोडं करून टाकायचं आहे बघा. 2 चमचे टाकूया. आता हे बघा, एवढंच तूप राहिलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपण हे चांगलं आता जसं भाजत जाईल ना तसं तूप सुटत जाणार. आणि गोटल्या झाल्या ना की आपण आहे ना, ते आता तुम्हाला दाखवते. आधी मिक्स करते. तसे आता गोटल्या होतात. 1/2 किलो झालं आहे ना, पूर्ण थोडंसंच राहिलं आहे. जसं जसं भाजेल ना तसं तसं त्यातलं तूप रिलीज होईल. आपण हे असं सगळं हलवत राहायचं. आणि आता गोटल्या झाल्या आहेत ना, बघा, पावभाजीचं स्मॅशर घेतलं आहे. त्याच्याने आपण ह्या चांगल्या अशा ना बारीक अशा स्मॅशरने करायचं. म्हणजे तेवढा हात दुखत नाही हो आपला. काविलट्याने भरपूर हे करायला लागतं ना. म्हणून असे गोटल्या आपण फोडून घेऊन अशा पावभाजीचा स्मॅशर आहे त्याने आपण करायचं. आणि लगेच खाली आहे ना तळाचं करून घ्यायचं, कारण ते परत ते जळलं जाईल बेसन. आता परत हे आपण चांगलं भाजून घेऊया. हे बघा, आतापर्यंत 25 मिनटं झाले आहेत. त्याच्यामध्ये तुपामध्ये बघा हे चांगलं असं भाजून घेत आहे. अजून काय बेसन भाजलं नाही. जसं जसं भाजेल ना तसं थोडं तूप टाकलं आहे ना, ते तूप बाहेर बेसनमधनं बाहेर येतं. अजून आपल्याला हे बेसन भाजायचं. बेसन काही ढवळणार आणि परत स्मॅशरने हे गोळे झाले आहेत ना, ते परत हे करायचे. आपण बघा झाले आहेत ना, आता कमी झाले ना, ते करून घ्यायचे. म्हणजे तेवढं बेसन भाजायला हात कमी धुते. असं करून बेसन भाजायचं. आणि लगेच आपण आहे ना खालून असं हे करायचं, नाही तर खाली लागायचं. बेसन ढवळायचं, परत हे करायचं, परत स्मॅश करायचं. असं करून घ्यायचं.
आरामशीर करा. तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर एक तांब्या घ्या, नाही तर ग्लास घ्या आणि असे हे कुठल्या मॉडेलचं आणि याचा भाजून घ्या. आता जरासा कलर बदलला आहे ना, अजून जरा भाजायला हवं. म्हणजे अजून 50%च भाजलं आणि 50% भाजू करा. हे बघा आता 40-1 मिनटं होत येईल. आता आपण हे उरलेलं तूप आहे ना, हे आपण याच्यामध्ये सगळं घालून घेऊया. हे म्हणजे 1 किलोभर होतं तूप. म्हणजे घट्ट होतं ना, मग ते जास्त होतं. म्हणजे घट्ट तूप घ्यायचं, पातळ करून घ्यायचं नाही. आता हे ना चांगलं आता हे 5 मिनटं अजून ह्याच्यामध्ये चांगलं असं फ्राय करून घेऊया चांगलं. आता बेसनचा वास मस्त असं घरामध्ये सुटला आहे. आणि तूप घातलात ना की लाडू आणखीन चांगले होतात. तुमचा एखादा डालडा असेल तर डालडा घ्या तरी चालेल, पण तुपाने खूप छान होतं. आता हे चांगलं हे 5 मिनटं असं चांगलं भाजून घेते बेसन. असं भाजून चांगलं मस्त झालेलं आहे. आता हे कसं बेसन दुकानाचं आहे ना, तर आता दाणेदार करण्यासाठी मी ना ह्याच्यामध्ये 2 चमचे ना पाणी घालणार आहे. पाणी आणि जराशी हळद घालणार आहे. त्याचा कलर आहे ना जरा चांगला येईल. कारण का ते साखर घातलं की परत ते सफेद दिसतात ना. ते बारीक 2 चमचे पाणी आहे आणि त्या जराशी हळद घातलं. आता ह्याच्यामध्ये चांगलं हे करून घ्यायचं. म्हणजे जेवढं पाड आहे ना हे दाणेदार होतं. जास्त नाही घालायचे, 2च चमचे घालायचे आणि असं फिरून घ्यायचं. आणि आता गॅस बंद करणार आहे मी. हे बघा हे पाणी ना ह्याच्यात मुरलं ना ते गॅस बंद करून घ्यायचं. आता मी गॅस बंद करते आणि परत आणि हे आपण 5 मिनटं चांगलं ढवळत राहायचं. कारण कढई ना खूप गरम आहे म्हणून फिरून नाही तर खाली ते बेसन लागेल. आता हे चांगलं फिरून घेते आणि नंतर ह्याच्यामध्ये परातीत थंड करायला काढून घेते. कसं मस्त भाजलं. जेव्हा आहे ना बेसन कढई सोडायला लागते ना तेव्हा समजायचं की आपलं बेसन मस्त असं भाजलं आहे. ते बघा ते मस्त झालं. आणि त्याच्यामध्ये 5 मिनटं का भाजते माहिती आहे, हे म्हणजे गरम आहे ना कढई आणि एवढंच भाजायचं. कारण हे बेसन आहे भाजून गरम आहेत ना, तर थंड होईपर्यंत ते आतलं त्याची प्रोसेस होते. कारण का ते भाजत राहते म्हणून एवढंच भाजायचं, जास्त भाजायचं नाही. आता एवढं आहे ना त्याच्यामध्ये थोडं थंड होईपर्यंत ह्याचा कलर आहे ना बदलतं. बघा अजिबात कढईला लागलं नाही आहे. बघा असं मग बारीक गॅसवरच असं भाजायचं. त्याचं तूप बघा असं असं मस्त ते ठेवलं. आता हे आपण थंड करत ठेवूया. आता हे कसं दाणेदार झालं, जरासं पाणी घातलं तर नाही व दाणेदार घातलं मस्त असं. आता थोडं कोमट असताना ना, आता हे गरम आहे, कोमट असताना नंतर परत आपण ना त्याला प्रेशरने करायचं आणि आपण साखर घालल्यानंतर आपण लाडी वळून घेऊया. हे असं केलं ना तरी पण होतं असं मस्त. पण आधी आहे ना आपण हे थंड करूया. खूप गरम आहे हे, असं करायचं मस्तपैकी. झाला 1/4 तास एवढंसं. अर्धा किलो बेसन भाजायला मला 1/4 तास लागला. असं चांगलं भाजलं तरच तुमचे लाडू ना चांगले होणार. आणि प्रमाणात तूप घ्या. तूप घट्ट घातलात ना 1/4 किलो तुपामध्ये आणि अर्धा किलो लाडू भाजून झालेले आहेत. आता याच्यात साखर आणि घाले बघा असं मस्त असं. आता थंड होईपर्यंत याच्यात तूप आहे ना सगळं बाहेर आता येत जाईल. तर आपण हे थंड करत ठेवूया. चल बघा आपलं आता हे बेसन आहे ना कोमट आहे. आपण असं ना चांगलं हे असं बारीक करून घेऊया. असं असं करूया. असं तूप मस्त असं दिसतंय तेव्हा असं बारीक करायचं होतं ना व बारीक. करूया. त्याच्यात आपण साखर घालूया. आणि साखर घालून आपण त्याच्यामध्ये आपण हे करून घेऊया. तुम्हाला किती साखर हवी ती घालून घ्यायची. आता ही आहे ना ही मगाशी घेतली तेवढी ही साखर मी घेतली, वाटली आहे मिक्सरमध्ये. हे थोडी थोडी करून आपण आता याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्याच्यात वेलची पावडर आहे, वेलची पावडर हे बघा. जायफळ घेतलं आहे थोडंसं. जायफळाचं कचून केलं. जायफळ घातलात ना की वास मस्त येतो. असं जायफळ घालून घ्यायचं. थोडंसंच घ्यायचं, थोडंच घ्यायचं.
आता सगळं असं मस्त असं बारीक करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं, जसं लाडू होईल तसं. आपल्याला टेस्ट करून ना आपण याच्यामध्ये साखर मिक्स करून घ्यायची. आता हे सगळे ना एकजीव करून घेते. साखर घालून हे चांगलं मस्त मिक्स करून घेतलं आहे. जेवढी साखर होती ना ती तेवढी बरोबरच झाली. आता काय करायचं, हे मिक्स करून झाले. आता लाडू करताना काय करायचं, जरा परत असं हे बघा तसं करायचं. तुम्हाला ते तूप नाही, तुम्हाला दाखवते ते लाडू वळल्यावर याच्यामध्ये तूप किती आहे ते असं घ्यायचं. तुम्हाला जेवढा लाडू करायचा तेवढा घ्यायचा. आता मी मरो काय ना त्याला वरून लावणार आहे. वरून लावतो रे, चांगलं असं दाबून घ्यायचं. तुमचं बेसन चांगलं भाजलं ना की लाडू मस्त होतं. आता बघा हे दाबून झालं की आता हातातच असं घोळून घ्यायचं. दिला तू हे बघा कसं मस्त येतं बघा. आता सगळे करून घ्यायचे. असतं ना बेसनचा लाडू मस्त असं सोळीत तोळीत. आता आपण हे सगळे असे करून घेऊया. हे बघा असं तूप लागलं ना असं बेसन ते असं काढून घ्यायचं हाताचं. आणि परत हे बघा हे ना, कारण याच्यात तूप असतं की नाही ते असं घट्ट होत जातं. पण असं परत असे बारीक करायचं असं. आणि परत लाडू जेवढा साईजचा हवा तेवढं घ्यायचं आणि परत वळायचं. वेलचीचं आणि जायफळचं वास मस्त येतं ना गं. एवढं जवळ करायचं. ते काय रव्याचे लाडू हे असे जवळ नाही फसफसणार नाही. पण तुम्हाला जेवढ्या साईजने करायचं तेवढ्या साईजने घ्यायचं आणि असेही लाडू करायचा. त्याच्यामध्येच एक बेदाणा घालणार आहे, कारण जायफळ आणि हे घातलं आहे बा. असं दाबून घ्यायचं. बेसन चांगलं भाजलात ना की लाडू तुमचे मस्त म्हणजे चांगलेच होणार. पोटाला बाधत नाही बेसन कच्चं असलं काय. असं करायचं आणि चांगले हातावर ना घोळून घ्यायचे. हे झालं ना, आता घोळून घ्यायचं. केलं गं झालं ना. हे बघा हे असे ना मी आता करून घेते. बघा कसं मस्त असं बेसनचे लाडू झाले. हे बघा हे बेसनचे लाडू तयार झाले. ते तुमच्यासाठी आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असे लाडू करून बघा किती छान झाले आहेत ते. मी आता तुम्हाला ना ह्याच्यातला मी आता फोडून दाखवते कसे जाळीदार झाले आहेत ते. बघा हे बघा कसं असे मस्त असे जाळीदार झाले आहेत. कडे पाणी घातलं ना आणि कलर बघा किती मस्त असा झालेला आहे. असे ना करून बघा तुम्ही, किती छान आहेत ते. आणि तोंडात घालतात वेगळे ते असे मस्त झाले. तेवढ्याच प्रमाणात सामान घ्या आणि लाडू बनवून घ्या ते वाळीत.